नमस्कार, मी देव इंगोले आणि आपण बघत आहात आज वाशिम डॉट कॉम। मंडळी, मी आज आहे बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पोहरागड येथे। मंडळी, गेल्या काही दिवसामध्येच बंजारा समाजाचे धर्मगुरू संत रामराव महाराज यांचं दुःखद निधन झालं होतं आणि त्यानंतर बंजारा समाज हा खऱ्या अर्थानं पोरका झाला असं म्हटलं जात होतं। परंतु ही धर्मसत्ता पुढे चालत रहावी, धर्माला मार्गदर्शन मिळत राहावं, बंजारा समाजाला मार्गदर्शन मिळत राहावं म्हणून मग बंजारा समाजातील जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्या मंडळींनी बंजारा समाजाचे धर्मगुरू संत रामराव महाराज यांच्यासोबत गेल्या 40-45 वर्षांपासून त्यांच्या सावलीप्रमाणे असणारे आणि त्यांचेच वारसदार त्यांच्या जवळ राहून त्यांना जवळून बघण्याची ज्यांना योग प्राप्त झाला असे बाबूसिंग महाराज, महंत बाबूसिंग महाराज यांना पुढचे धर्मगुरू म्हणून त्यांना नियुक्त केलं। आणि आज आपण बाबूसिंग महाराजांकडूनच जाणून घेणार आहोत की बंजारा धर्माची पुढची वाटचाल कशी असणार आहे। बाबूसिंग महाराज स्वतः आज माझ्यासोबत आहेत। महाराज, आजच्या या खास कार्यक्रमामध्ये आपलं खूप खूप स्वागत। आज पोहरादेवी येथे आमचे मित्र देव इंगले साहेब पोहरादेवी या देवस्थानाला भेट दिलेले आहे। त्यांचं हे न्यूज चॅनल बऱ्याच दिवसापासून आम्ही ऐकत होतो, पण त्यांचं वारंवार आम्हाला आज भेट झाली। महाजगदंबा जगद्गुरु सेवादास महाराज, धर्मगुरु डॉक्टर रामरावजी महाराज, आज रामराव महाराजाला 1 महिना झाले। मागच्या पौर्णिमेला, कोजागिरी पौर्णिमेला महाराज शिव झालेत। त्यांचा जन्म गुरु पौर्णिमा आणि त्यांचं शेवटचं कार्य कोजागिरी पौर्णिमा, हे दोन्ही पौर्णिमा सर्व देशामध्ये हिंदू समाज बऱ्या थाटामाटाने ही पौर्णिमा साजरे करत असतात। आज आमच्या समाजाचे महान धर्मगुरू सेवादास महाराज हे ब्रह्मचारी होते। सेवादास महाराजाला आमच्या भारत देशातल्या सर्व बंजारा समाजांनी काही बघितलं नाही, पण सेवादास महाराजाच्या नंतर त्यांचे वंश परंपरा गादी चालवणारे सेवादास महाराजांचे सुकालाल महाराज, रतनसिंग महाराज, परशुराम महाराज, परशुराम महाराजांनी वयाच्या 48 वर्षामध्ये आता समोर हे गादी सेवादास महाराज ब्रह्मचारी झाल्यावर आता समोर हे गादी ब्रह्मचारी गादी चालणार आहे असं सेवादास रामराव महाराजांचे वडील परशुराम महाराजांचं आदेश होतं। म्हणून त्यावेळेस महाराजांचा जन्म 7/7/1935 गुरु पौर्णिमा हा रामराव महाराजाचा जन्मदिवस आहे। त्याच्यानंतर काही दिवसान महाराजाचा 17/4/1948 महाराजाला गादीवर बसवलं। या समोरचे जे गादी चालवणार आहे हे आमच्या सर्व समाजांचे प्रतिष्ठान 51 तांड्याचे लोक आणि महाराजांचे चुलते यांच्या सर्व साक्षांनी महाराजाला 1948 महाराजाला गादीवर बसवलं। तेव्हापासून महाराज अनुष्ठानवर आहे। वयाच्या 12 वर्ष बालपण वयाच्या बालपणानं 12 वर्षाच्या नंतर सेवादास जगदंबा देवीच्या मंदिरामध्ये रामराव महाराज 12 वर्ष आग्नेय अनुष्ठान केलेत, 12 वर्ष मोहन धारण केलेत। 3 तप झाल्यावर सर्व देशामध्ये रामराव महाराजांनी बंजारा समाजाला दिशा दिली। रामराव महाराज एक बंजारा समाजाचे महान पुरुष होऊन गेलेत। आता वयाच्या 85 वर्षामध्ये काल येणाऱ्या मागच्या पौर्णिमेला महाराज शिव झाले, पण काही सर्व भक्त लोक असं वाटत होतं की हा समाजामध्ये हे एवढा संत महान संत होऊन गेले तर सर्व समाज मिळून महाराजांचं दुःख केले। या कालच्या या दुःखामध्ये आमच्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब, त्यांच्यानंतर आर्यसेनचे मोहनमोहनजी भागवतजी साहेब यांचं पण आम्हाला लेटर आले, अमित शहांचे आले, मुख्यमंत्र्यांचे सर्वच या दुःखामध्ये सहभागी आहे। आणि नक्कीच महाराजांच्या दुःखामध्ये आपण सगळेजण सहभागी आहोत। महाराजांना अगदी जवळून बघण्याचा योग तुम्हाला आला, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपण म्हणू की त्यांचा शेवटचा श्वास घेताना मुंबईमध्ये जेव्हा ते रुग्णालयात दाखल होते तेव्हासुद्धा तुम्ही त्यांच्या जवळ होते। आपल्या समाजासाठी, बंजारा बांधवांसाठी महाराजांचा शेवटचा संदेश काय होता? महाराजांनी शेवटच्या आज 1 महिना झाला, शुक्रवारी 30 तारखेला आम्ही महाराजांचा आदेश महाराजांना विचारलं, आम्ही महाराज बापू आता समोर आमच्या देशामध्ये कसं होणार आहे, तर मी सर्वांना आशीर्वाद दिलेला आहे, सर्व देशात भ्रमण करून मी समाजाला जागृत केलेलं आहे, समाजासाठी शिक्षणाची व्यवस्था व्हावं,
व्यसनमुक्तीपासून दूर व्हावं, समाजांचं भलं व्हावं असं महाराजांचा आदेश होतं. सेवादास महाराज म्हणत होते की 12 वर्ष 14 वर्ष हा 14 पिढी तुमच्यामध्ये सत राहणार आहे. पण रामराव महाराजांनी शेवटच्या क्षणामध्ये सांगितलं 14 पिढी काय, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत समाजाचं तुम्हाला सर्व आशीर्वाद आहे असं महाराजांचं आदेश निघालं. महाराज महान वीर होऊन गेलेत. आता महाराजांचं परंपरा चालावं म्हणून आमच्या समाजांचे महाराज शिव झाल्यावर 5 दिवसांनी आमच्या समाजाचे सर्व प्रतिष्ठान लोक महाराजांचे कुळातले हपानायक बदूनायक पुरानायक सर्व मिळून 5व्या दिवशी महाराजांचं परंपरा चालावं म्हणून या गादी स्थापन राहावं म्हणून ही गादी परंपरा गादी आहे. या परंपराच्या गादी ब्रह्मचारीनंतर संसारिक गादी चालेल अशी आमच्या जुन्या पिढीचे लोक म्हणत होते. तेव्हा त्यासाठी आज या आमच्या समाजाने या स्थापनेवर 3 तारखेला महाराजांच्या सर्व साक्षांनी या गादीचं स्थापन करून मी स्वतः बाबूसिंग महाराज सर्व संदेशाला मी गादीवर स्थापन केलेले आहे. महाराजांचं जसं जसं महाराजांनी कार्य केलेलं आहे तसंच कार्य सर्व समाजामध्ये आम्ही करणार आहोत. जसं जसं महाराजांनी हे सर्व मंदिर उभारलेलं आहे ते महाराजाचे जे अपुरा स्वप्न आहे ते पूर्ण करायची शक्ती महाराजांनी आम्हाला दिलेली आहे. आम्ही ते कार्य जरूर जगदंबेच्या कृपेनी आणि सेवादास महाराजाच्या आशीर्वादांनी आणि रामराव बापूच्या आशीर्वादांनी जे महाराजांचं स्वप्न आहे ते पूर्ण करायचा साकार सर्व समक्ष सर्व समाजासमोर आम्ही लोकांना आदेश दिलेला आहे. ते आदेश आम्ही परंपरा चालू अशी माझी सर्वांची इच्छा आहे. नक्कीच ही सगळ्यांची इच्छा आहे, आपण ती परंपरा पुढे चालवावी. महाराजांची परंपरा म्हणजे महाराजांनी संपूर्ण समाजाला व्यसनमुक्तीकडे नेण्याचं फार मोठं कार्य केलं होतं. तुम्ही आता पुढचे धर्मगुरू म्हणून, पुढची गादीचे वारस म्हणून आपल्या सगळ्या समाजाला काय दिशा देणार आहात, तुमचं धोरण काय असणार आहे हे तुम्ही गोरमाटीमधून सांगितलं तर फार बरं होईल. जे बापूरो जे काही आदेश र अहम आदेशेर पालन करण हम देखरेचा आज हम 7वी पिढीमचा आज मा 8वी पिढीमचू जसो जसो मारो बाप मारा दादा परदादा आणि मारो काका रामराव बापू जसो जसो किदो कार्य वसोच कार्य मारी बी अंगी आणो करण मा भगवानेन प्रार्थना करूचू. बापू व्यसनमुक्ती शिकाई सारी देशेमाई भ्रमण करण बापू व्यसनमुक्ती मुक्त किदो वोच तरीका ती हम बी व्यसनमुक्ती प्रक्रिया ओरे बात बापूचे के हर मंदिरेमाई सेवादास महाराजेरो जगदंबा देवीरो आणि मंदिर उभारो असो मंदिरेर कार्य बी हम करिया हम हमारे समा हमारे से हिंदू समाजे पर जे काही संकट आय उ संकट दूर करे हमने बापू शक्ती देमेलोच सेवा भाया मर्यामा केगोच राख लिंबू खायो राख खायो तो पाक भेजाय येवर आदेश आणि वरो जे परंपराच ही परंपरा पायी घे पात्रात्रा माझी अंगी आवय आणि मा सदैव भगवानेन प्रार्थना करूचू की बापू रामराव बापूरो जे काही स्वप्न होतं स्वप्न दूर करू आणि ओरो जे काही वाणी छ ऊ मन जवळपास आज बरेच दनित माऊने संपर्केम छू मन जवळपास से पूर्ण मालम छ जसो बापू रामराव बापू कोगो छ वोच तरीक्यात मै बी करू असो मा जगदंबानं प्रार्थना करूचू आणि बापूरो जे दूरदृष्टी छ सफल करिय असो मा आज हमारे इंगुले साहेबेने म्हणजे मा ये टी व्ही ज्ञानदेने म्हणून मा प्रार्थना करताणी देवीने आराधना करूचू. जय मर्यामा जय सेवालाल जय सेवालाल. तर हे होते महंत बाबूसिंग महाराज ज्यांनी आपल्याला पुढची समाजाची वाटचाल कशी असणार आहे या सगळ्याविषयी सविस्तर अशी मुलाखत दिली. महाराज आपले आज वाशिम .com वतीनं खूप खूप धन्यवाद. ठीक आहे सर, आपण आले पोरादिला सहसाला भेट दिले. हे चॅनल जे आहे हे अनादि काळाच्या पहिलेच आमच्या सेवादास महाराजांनी सांगितलं होतं दिल्लीची खबर गलीमली करल हे जे वार्ताहर आहे हे सत्य आहे. आणि आपण देव इंगोले साहेब तुम्ही पोरादिला भेट दिलं याबद्दल आम्ही सर्व आभारी आहोत. जय जय धन्यवाद धन्यवाद. बघत रहा आज वाशिम .com.